पेडण्यां जॉयंट वेलफेअर फाउंडेशनान मुंबई ते मडगांव आनी पत्रादेवी ते पेडण्यां अव्यय दानाचेर जागृताय करपाक पदयात्रा आयोजीत केल्ली। मिरेस्तारा पेडण्यां बाजारात नगराध्यक्षाच्या हजेरेंत अव्यय दान विशयाचेर जागृताय बसका जाली। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। प्रवास संपत आला, उतरून जायचं, सामान सगळे वाटून टाकले, मोकळं वाटत आहे। मी ज्यावेळी प्रतिज्ञापत्र आणि अफिडेव्हिट भरून दिलं त्यावेळी माझी भावनाही अशी मोकळं वाटलं मला, कारण शेवटी हा देह जो आहे तो मातीमध्ये जाणार किंवा जळून जाणार। त्याच्यापेक्षा मला वाटलं की काहीतरी उपयोग जर होत असेल ह्या देहाचा तर तो करावा, म्हणून 2 महिन्यापूर्वी रोटरी क्लब ऑफ गोवा जी संलग्न आहे आमच्या JMCला, गोवा मेडिकल कॉलेजला, त्यांच्यातर्फे शिबिर होतं मडगावला। तिथं मी प्रतिज्ञापत्र भरलं, वकील पण आले होते, त्यांनी सुद्धा फॉर्मॅलिटी केली काय करायची ती, बॉन्ड्स भरून घेतले माझ्याकडून, आणि आम्ही दोघंही पती आणि पत्नी दोघांनीही हे देहदान आणि अवयवदान केलेलं आहे आणि खरोखरच मला मोकळं वाटत आहे, खूप मोकळं वाटत आहे। त्याचं खूप चांगल्या रीतीने केलं गोव्यामधून की आपल्याकडून एक मेंदूमृत ब्रेन डेड केस या ठिकाणाहून गेली आणि त्या फॅमिलीने ज्यांनी हा मेंदूमृताचा झालेला असताना, असा आघात झालेला असताना त्यांनी आणखी 6 लोकांना जीवनदान घेण्याचा निर्णय घेतला, त्या कुटुंबाला आमचा मनापासून नमस्कार। की अशी दुःखाची अवस्था असते, आपल्या जवळच एखादी व्यक्ती अचानक निघून गेली, ते दुःख, आणि ती गेल्यानंतर सुद्धा कोणाच्या तरी शरीरात तिने जिवंत राहावं म्हणून घेतलेला कठोर मन करून आणि उदात्त हेतूने घेतलेला निर्णय, म्हणून अशा फॅमिलीचं सांत्वन करावं की त्यांचं कौतुक करावं अशी विधामनस्ती असते। परंतु जसं प्रत्येक जण एकदा जाणारच आहे, तो गेल्यानंतर सुद्धा आज ती व्यक्ती कोणाच्या तरी शरीरात अवयव रूपाने जिवंत आहे, ही भावना मनाला आनंद देत असते। मित्रांनो, देणं दान हा प्रत्येक धर्माचा पाया आहे। देत राहा, देत राहा। जिवंत असताना प्रत्येकाला आपण आनंद देत राहतो, देत राहू, आणि तोच आनंद हम हमेशा कहते हैं कि देते रहो, जिंदगी के साथ भी और जिंदगी के आप सबका मंगल हो, सबका मंगल हो। आप सगळ्यांनी अवयवदानाला पाठिंबा द्यावा। हे सगळं मृत्यूनंतर करण्याची गोष्ट आहे। जे आम्ही शरीर आता 10 मिनिटांनंतर आम्ही जाळून टाकणार आहोत, त्या 10 मिनिटापूर्वी जर डोळ्यावरची एक छोटीशी काच काढून जर मी 2 अंध लोकांना जर मी दृष्टी दिली तर किती बरं होईल। मी ज्याला अग्नी देऊन जाळून टाकणार आहे त्याच्यापूर्वी फक्त माझ्या पायाच्या भागाची त्वचा जर मी त्याला दिली तर किती लोकांचे जीव वाचू शकतील। आणि अशाच रीतीने जर कधी मेंदूमृत अवस्था झाली तर त्या अवस्थेत मी कमीत कमी 8 लोकांचे जीव वाचवू शकणार आहे।